आशीर्वाद देऊन आमची काया पुनीत करा म्हणजे झालं. आमची काया पुनीत करा म्हणजे परमगहन ईशकाम
मगाशी काही वेळापूर्वी तणतणत होते. तणतणते काय, गिरकी घेते का, फिरकी घेते का? आता विचार बदलला. तुम्हाला शाबासकी का दिली माहितीये का? तुमचे पराक्रम आवडले आणि म्हणूनच प्रथमतः तुम्हाला मी होकार दिला नाही लग्नासाठी. मला सांगा हो, अशी अनोळखी स्त्री अनोळख्या पुरुषाला एक होकार देऊ शकते का? म्हणून मी काही क्षण विचार केला. लग्न केव्हा करूया ते सांगते हो. मी माझा हुद्दा तुला केव्हा सांगितला? हुद्द्यावरून माझा गुद्दा तुला कळला. आता मुद्द्यात तुमच्या मनातलं सांगितलं, सांग माझ्या मनातलं तुम्हाला कळायला नको का? आपल्याला लग्न करायचं नाही, आता करायचंय, कायमचं इथेच राहायचंय. म्हणूनच तुम्हाला पाठवणी देवान विसरले होते आणि ह्याच मनाच्या ठिकाणी तुमचाच मला लागला होता. तुमच्याकडे माहितीये का, पाहुणी तुझ्याला सुधा मुदा हरली, पाहुणी तुझ्याला सुधा मुदा हरली, मला लग्न केव्हा करूया